Good morning, student. Welcome to e-learning and cable networking programs of Lokmanya Tilak Mahavidyalaya Vani. Today we are going to see section number 4, 4.2 to serve with love, written by E.R. Braithwaite. चौथा जो सेक्शन आहे त्यामध्ये आपल्याला नावेल दिसतात. तो नावेल त्या सेक्शन नंबर 4 मध्ये 4 नावेल दिलेले आहे. त्यापैकी नंबर 2 चं नावेल आज आपण बघणार आहोत, टू सर्व विथ लव. Now we are going to see about writer Braithwaite. Eustace Edwards Ricardo Braithwaite, 1912 to 2016, known as E.R. Braithwaite. हे जे लांबलचक नाव आहे लेखकाचं, इस्टस एडवर्ड्स रिकार्डो ब्रेथवेट्स, याला शॉर्ट नावाने E.R. ब्रेथवेट्स असं संबोधलं जातं. वॉज अ गायनीज बॉर्न ब्रिटिश अमेरिकन नॉवेलिस्ट, रायटर, टीचर and diplomat, best known for his stories of social condition and racial discrimination against black people. आता हा जो नॅरेटर आहे ब्रेथवेट्स हा जो नॅरेटर आहे तो ब्रिटिश अमेरिकन नॉवेलिस्ट, रायटर्स, टीचर्स and diplomat, and he was best known for his stories of social conditions and racial discriminations against black people. त्याने जे लिखाण केलेलं आहे ते लिखाण काळा आणि गोरा यामधला जो भेदभाव आहे, वांशिक भेदभाव आहे, हा भेदभाव या लेखकाच्या लिखाणामध्ये आपल्याला दिसून येतात. म्हणजे काळ्या लोकांना कशा प्रकारे हे गोरे लोक हीन प्रकारची वागणूक देतात, आपल्यापासून वेगळे आहे हे कसं समजतात, हे सर्व लिखाण त्यांनी आपल्या लिखाणामध्ये केलेलं आहे. ही परिस्थिती त्याने पूर्ण परिस्थिती त्याने आपल्या लिखाणामध्ये मांडलेली आहे. तर त्याने जे जबाबदाऱ्या स्वीकारलेल्या आहे त्यापैकी ही वॉज ब्रिटिश अमेरिकन नॉवेलिस्ट, रायटर, टीचर and diplomat, best known for his stories of social conditions and racial discrimination against black people. He was the author of one of the famous 1959 autobiographical novels, To Serve with Love. He wrote this novel in 1959 and the subject of the novel is his own life. So, To Serve with Love is written in the life of the narrators. आणि म्हणून याला ऑटोबायोग्राफिकल म्हटलेलं आहे. ऑटोबायोग्राफिकल म्हणजे आत्मचरित्रपर लिहिल्या गेलेलं नॉवेल, म्हणजे ऑटोबायोग्राफिकल नॉवेल. त्यामध्ये आपल्याला लेखकाचं पूर्ण जीवनचरित्र दिसून येतात. हिज अँगर्स, हिज wrath against white peoples. He also wrote a kind of homecoming about his tours of Africa, A Choice of Star, a novel set in London, and Reliquant's Neighbors, a memoirs and treatise about racism. So, these are the famous novels that the writer has written. A kind of homecoming, he wrote about his tour of America. A Choice of Star, he set this novel in London, and Reliquant's Neighbors, a memoirs and treatise about racism. So these are the famous novels of the Braithwaite's. Braithwaite's numerous writing primarily deal with the difficulties of being an educated black man.
सुरुवातीचं जे त्याचं लिखाण आहे ते कशावर लिहिलेलं आहे तर डिफिकल्टीज ऑफ बीइंग अन एज्युकेटेड ब्लॅक मॅन, जे सुशिक्षित जे काळे लोक आहे त्यांच्या अडचणी यावर त्यांनी पहिले आपल्या लिखाणामध्ये भर दिलेला आहे. द ब्लॅक सोशल वर्कर्स, त्याचबरोबर ब्लॅक सोशल वर्कर्स, अ ब्लॅक टीचर्स अँड सिम्पली अ ह्युमन बीइंग हू फाउंड हिमसेल्फ इन अ सेट ऑफ inhuman circumstances. To Serve with Love is an autobiographical novel. What you understand? This novel, To Serve with Love, is an autobiographical novel. You remember this thing, which is important for you. हे जे नावेल आहे टू सर्व विथ लव, हे काय आहे? आत्मचरित्रपर लिहिलेलं नावेल आहे. त्या नावेलमध्ये आपल्याला लेखकाचं पूर्ण जीवनचरित्र दिसून येतात, म्हणून त्याला ऑटोबायोग्राफिकल म्हटलेलं आहे. द नॅरेटर इज अन इंजिनियर. प्रायमरली ही वॉज अन इंजिनियर, बट टू मेक बोथ एंड्स मीट ही accept the job of a teacher in a rough London East End school. And after that, when he was discarded from that job, then he accept another service as a teacher in rough London East End school. मग दुसऱ्यांदा त्यांना जी नोकरी मिळाली ती नोकरी लंडन मधील जे रफ शाळा होती ईस्ट एंड स्कूल, त्यामध्ये लेखकाला शिक्षकाची नोकरी मिळाली, त्याने ती स्वीकारली. द स्कूल इज फुल ऑफ ट्रबल मेकर स्टुडंट. त्या शाळेमध्ये असणारे जे मुलं होते ते त्रासदायक मुलं होते. ट्रबल मेकर स्टुडंट, त्रास देणारे, त्रास म्हणजे अशा डिसिप्लिन न बाळगणारे, त्रास देणारे स्टुडंट त्या शाळेमध्ये होते. अशा शाळेमध्ये लेखकाने शिक्षकाची नोकरी स्वीकारली. हू वर रिजेक्टेड फ्रॉम अदर स्कूल फॉर देअर बिहेवियर्स अँड दोज स्टुडंट्स वर रिजेक्टेड फ्रॉम अदर स्कूल फॉर देअर बिहेवियर. त्यांच्या वर्तणुकीमुळे इतर शाळांनी त्यांना नाकारलेलं होतं आणि अशा विद्यार्थ्यांना या शाळेमध्ये प्रवेश दिलेले होते. तर असेच विद्यार्थी त्या शाळेमध्ये होते जे दुसऱ्या शाळेमधून निष्कासित केलेले होते, काढून दिलेले होते त्यांच्या वर्तणुकीमुळे. ॲट द बिगिनिंग द नॅरेटर इज रेडिक्युलस अँड बुलाइट्स बाय द स्टुडंट. सुरुवातीला मात्र लेखकाला खूप त्रास झाला. मुलं, विद्यार्थी शिक्षकांची गंमत करायचे, मजाक उडवायचे, त्यांना त्रास द्यायचा. बट लॅटर हिज काम demeanors and desire to see them succeed gradually earn him their respect. विद्यार्थी त्यांना त्रास द्यायचे सुरुवातीला, पण लेखकाचा जो स्वभाव, शांत स्वभाव आणि त्याची वर्तणूक आणि त्याची इच्छा, यामुळे लेखक आपल्या उद्देशामध्ये सफल झाले. त्यांनी त्या शाळेमध्ये एक आदर मिळविला. सो बट लॅटर हिज काम demeanors and desire to see them succeed gradually earn him their respect. पण शेवटी ते आपला आदर मिळवण्यात यशस्वी झाले. कोण? लेखक. टू सर्व विथ लव इज अ वर्क ऑफ फिक्शन based on the life of the author. So, To Serve with Love is a story based on the life of the authors E.R. Braithwaite. या नॉवेलची जी स्टोरी आहे ती लेखकाच्या जीवनावर लिहिल्या गेलेली आहे, त्यांच्या जीवनावर अवलंबून आहे. The main character E.R. Braithwaite's work as an engineer an oil refinery. So previously, the narrator E.R. Braithwaite, who was an engineer in oil refinery factories. सुरुवातीला त्यांनी इंजिनियरची नोकरी स्वीकारली. त्यांनी इंजिनिअरिंगची नोकरी केली. कोणत्या कंपनीमध्ये? ऑइल रिफायनरी कंपनीमध्ये.
He served in the Royal British Air Force in the war. Then he served in the Royal British Air Force in the war. आणि युद्धाच्या काळामध्ये त्यांनी रॉयल ब्रिटिश एअर फोर्स मध्ये सुद्धा काम केलेलं आहे. अँड आफ्टर द वॉर बीइंग अ ब्लॅक पर्सन ही वॉज अनेबल टू फाइंड एम्प्लॉयमेंट. आणि युद्ध जसं संपलं तसं लेखकाला त्या नोकरीमधूनही काढून टाकण्यात आलं. द रिझन वॉज ही वॉज ब्लॅक. द रिझन वॉज ही वॉज ब्लॅक. At last, as a last resort, he applied in a school to become a teacher. Surprisingly, he is accepted at the Greenslade School in London, East End. So this is the summary of the novel. This is the summary of the whole novel. Because this novel is written in the life of the narrator E.R. Braithwaite. हे जे नावेल आहे ते लेखकाच्या जीवनावर लिहिलेलं आहे. आणि हे पूर्ण नावेल नाही आहे. त्या नावेल मधलं 17वं चॅप्टर जे आहे ते आपल्याला फक्त अभ्यासाकरता दिलेलं आहे, पूर्ण नावेल नाही. As a last resort, he applied in a school to become a teacher, and at last he accepted a job as a teacher. Surprisingly, he is accepted as the Greenslade School in London, East End. शेवटी त्याने ग्रीनस्लेड या शाळेमध्ये शिक्षकाची नोकरी स्वीकारली, जे शाळा ईस्ट एंड लंडन मध्ये होती. अँड इज सेट टू टीच द सिनियर क्लासेस ऑफ द स्कूल. आणि मग त्या शाळेमध्ये त्यांना वरच्या वर्गांना शिकवण्याची संधी मिळाली. सो दिस इज द स्कूल ऑफ द नॅरेटर ब्रेथवेट. दिस इज द स्कूल. दिस इज द स्कूल ऑफ द नॅरेटर ब्रेथवेट. या शाळेमध्ये लेखक शिक्षकाची नोकरी करीत होते. हीच ती शाळा ग्रीन स्लेट स्कूल इन लंडन. While reading the novel, we have to understand that the time period in which the stories take place is very important. ही स्टोरी समजताना आपल्याला ही गोष्ट समजावी लागेल की ही जी स्टोरी आहे ती कोणत्या परिस्थितीमध्ये लिहिल्या गेलेली आहे, कोणत्या काळामध्ये लिहिल्या गेलेली आहे, हे सुद्धा आपल्याला समजणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण प्रत्येक आर्टिकल्स हे कशावर लिहिलं जातात तर त्यावेळेसच्या परिस्थितीवर लिहिलं जातात. म्हणून आपल्याला त्यावेळेसची परिस्थिती काय होती ही आपल्याला माहित करून घेणं अतिशय आवश्यक आहे. While reading the novel, we have to understand that the time period in which the story takes place is very important. Braithwaite finds that even though he considers himself British and has served in the Royal Air Force, लेखक जे आहे ते स्वतःला काय समजत होते? ब्रिटिश समजत होते. ज्यावेळेस ते एअरफोर्स रॉयल एअरफोर्स मध्ये काम करत होते त्यावेळेस लेखक स्वतःला ब्रिटिश समजत होते. द इंग्लिश डू नॉट कन्सिडर हिम टू बी वन ऑफ देम. पण इंग्लिश लोक मात्र त्याला ब्रिटिश समजत नव्हते. आपल्यामधला एक माणूस असं समजत नव्हते, तो एक वेगळा आहे असं समजत होते. दिस लीड ब्रेथवेट टू फील बिटर अबाउट द इंग्लिश अँड कोलोनियलिझम as well as about his white student. आणि जेव्हा ब्रेथवेटला कळलं की हे जे इंग्लिश लोक आहे हे आपल्याला त्यांच्यासारखं समजत नाही, हे जेव्हा ब्रेथवेटला कळलं तेव्हा त्याच्या मनामध्ये व्हाईट लोकांबद्दल, गोऱ्या लोकांबद्दल एक चीड निर्माण झाली, द्वेषाची भावना निर्माण झाली.
आणि म्हणूनच त्यांच्या वर्गामध्ये असणारे जे व्हाईट स्टुडंट होते त्या व्हाईट स्टुडंट बाबत सुद्धा लेखकाच्या मनामध्ये एक द्वेष भावना आधीच निर्माण झालेली होती. ब्रेथवेट्स टीचिंग पोझिशन स्टार्ट आउट रफली and is embraced time and again. When he was started his job as a teacher, that time his teaching position was roughly जेव्हा त्याने शिक्षकाची नोकरी स्वीकारली आणि जेव्हा त्याने शिकवायला सुरुवात केली त्यावेळेस त्याचं जे भाषा होती ती कोणती होती? रफली होती. ही कन्सिडर ही स्टुडंट डिसरिस्पेक्टफुल, इल मॅनर्ड अँड मिस्चिवस. शिक्षक त्या विद्यार्थ्यांबाबत काय समजत होते की डिसरिस्पेक्टफुल स्टुडंट म्हणजे आदर न करणारे, उद्धट मुलं, इल मॅनर्स म्हणजे ज्याला काही मॅनर्स नावाची गोष्टच नाही आहे, मॅनर्स काय आहे हे ज्यांना माहीतच नाही आहे असे, आणि मिस्चिवस म्हणजे खोडकर. ही भावना लेखकांच्या मनामध्ये विद्यार्थ्यांबाबत आधी निर्माण झालेली होती जेव्हा ते टीचर म्हणून वर्गामध्ये शिकवायला लागले. व्हाईल ही स्टुडंट कन्सिडर हिम टू बी अन ॲरोगंट आउटसाइडर अनफॅमिलियर with the social environment in which they have grown up. जशी शिक्षकांच्या मनामध्ये विद्यार्थ्याबाबत जी भावना निर्माण झालेली होती तशीच विद्यार्थ्यांच्याही मनामध्ये शिक्षकाबाबत कोणती भावना निर्माण झालेली होती? while he student consider him to be an arrogant outsider. म्हणजे ॲरोगंट आहे, आपले टीचर ॲरोगंट आहे, अनफॅमिलियर आहे, ही भावना विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली होती with the social environment in which they have grown up. The student harassed him from day one, slamming their desks during his lecture, using foul language and bullying him to a great extent. तर जे विद्यार्थी होते ते विद्यार्थी जेव्हा शिक्षक वर्गामध्ये शिकवायला जायचे लेखक त्यावेळेस विद्यार्थी काय करायचे तर शिक्षकांची मजाक उडवायचे. त्यानंतर द स्टुडंट हरॅश हिम फ्रॉम डे वन स्लॅमिंग देअर डेस्क ड्युरिंग हिज लेक्चर. जसं शिकवणं वर्गात चालू असेल तसं डेस्क वाजवायचे, मस्त्या करायचे. हे काम विद्यार्थ्यांचं सुरुवातीला होतं. रफ भाषा वापरायचे, फौल लँग्वेज, आणि दादागिरी दाखवायचे, गुंड प्रवृत्ती दाखवायचे, तसे वागायचे. ही प्रवृत्ती आधी विद्यार्थ्यांची होती वर्गामध्ये. इवन द गर्ल स्टुडंट डू नॉट स्पेअर अ मुमेंट टू हरॅश ब्रेथवेट्स. विद्यार्थिनी मागे राहिलेल्या नव्हत्या. ज्याप्रमाणे विद्यार्थी शिक्षकांना हरॅश करत होते त्याच पद्धतीने विद्यार्थिनी सुद्धा म्हणजे मुली सुद्धा शिक्षकांना हरॅश करत होते ब्रेथवेट्सला. इन अ रिॲक्शन टू दॅट ब्रेथवेट्स व्हर्बली स्कोल्ड द गर्ल फॉर ऍक्टिंग इन अन अनलेडी लाईक मॅनर्स अँड बिईंग अनरुली इन द क्लास. आणि मग ब्रेथवेट्स त्या मुलींना शिव्या द्यायचे. त्यांची जी वागणूक होती, त्यांची जी वर्तणूक होती, त्यांची जी क्रिया होती त्याबद्दल ब्रेथवेट शिवा द्यायचे. मुलींनी मुलींसारखं वागलं पाहिजे असं त्यांना वाटत होतं, पण त्या मुली मुलींसारख्या वागत नव्हत्या. म्हणून लेखकाला राग यायचा आणि ते त्या मुलांनाही शिव्या द्यायचे. ब्रेथवेट स्कोल्डेड टू द गर्ल्स फॉर ऍक्टिंग इन अन अनलेडी लाईक मॅनर्स अँड बिईंग unruly in the class. When he understands that his outburst has not gained him any respect and cooperation from the student, when the narrator understands that his outburst has not gained him any respect and cooperation from the student, जेव्हा लेखकाला कळलं की हे सर्व आपली जी वर्तणूक आहे हे आपल्याला काहीही मिळवून देणार नाही आहे,
विद्यार्थ्याशी आपण चांगल्या प्रकारे नातं निर्माण करू शकणार नाही आहे हे जेव्हा लेखकाला कळलं, त्यावेळेस त्यांनी काय केलं, ही चेंजेस हिज टीचिंग अँड हँडलिंग टॅक्टिक्स अँड ही डिसाइडेड टू इंटरॅक्ट विथ देम ॲज दो दे आर अडल्ट अँड रिस्पेक्टेबल पर्सन. अँड दॅट टाइम द नॅरेटर चेंज हिज टीचिंग अँड हँडलिंग टॅक्टिक्स. तेव्हा लेखकाने आपली शिकवण्याची जी पद्धत आहे आणि विद्यार्थ्याला हँडलिंग करण्याची जी पद्धत आहे ते बदलवण्याचं त्यांनी ठरवलं. विद्यार्थ्याशी इंटरॅक्ट करण्याची जी पद्धत आहे ती लेखकाने बदलवण्याचं ठरवलं. आणि एक सभ्य व्यक्ती होण्याचं, एक प्रौढ व्यक्ती आणि सभ्य व्यक्ती होण्याचं लेखकाने ते ठरवलेलं आहे. He requires every girls to refer as Miss. He requires every girls to be referred to as Miss, and that his students call him Sir. मग ब्रेथवेट्सनी त्या मुलींना मिस म्हणायला सुरुवात केली. त्यामुळे मग विद्यार्थ्यांनी सरांना काय म्हणायला सुरुवात केली, सर म्हणायला सुरुवात केली. At first the student find his levels of difference ridiculous and unnecessary. सुरुवातीला मात्र विद्यार्थ्यांना हे एक नवल वाटलं, वेगळं काहीतरी आहे असं वाटलं, हास्यास्पद वाटलं. हा जो शिक्षकामध्ये झालेला फरक होता हा विद्यार्थ्यांना रेडिक्युलस वाटला, फरक वाटलं, अवास्तव्य आहे असं वाटलं, अनावश्यक आहे असं वाटलं. However, they come around after only a few weeks, completely changing both their hygienes and their attitudes towards one another. पण काही दिवसानंतर त्या दोघांमध्येही म्हणजे शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधला जो समन्वय आहे तो समन्वय साधून आला. दोघांच्याही ॲटिट्यूड्स मध्ये बदल झाला आणि त्या दोघांमध्ये समन्वय निर्माण झाला. बिटवीन द स्टुडंट अँड टीचर्स. This marked the success of Braithwaite in handling the student in a very amiable way. अशा पद्धतीने शिक्षक विद्यार्थ्याशी इंटरॅक्ट करण्यात किंवा त्यांच्याशी संबंध प्रस्थापित करण्यात यशस्वी झाले. मग त्यामध्ये मित्रत्वाचं नातं तयार झालं. फ्रेंडली ॲमिएबल वे म्हणजे फ्रेंडली मार्गाने त्या दोघांमध्ये जे नातं तयार झालं. ब्रेथवेट्स एफर्ट्स ऑफ एक्सपोजर ऍक्टिव्हिटीज. आता ब्रेथवेट्सनी ज्या ऍक्टिव्हिटीज त्या शाळेमध्ये घेतलेल्या होत्या त्यामुळे विद्यार्थी आणि शिक्षकामध्ये जे नातं निर्माण झालं ते अतिशय समन्वयाचं होतं, जे वाखाणण्याजोगं होतं. टू इन्क्रीज द क्लास कल्चर एक्सपोजर्स, he takes them on field trip and excursions to museums and theaters. To everyone's surprise, many of the students have never been. मग ब्रेथवेट्सनी स्कूल कल्चरल ॲक्टिव्हिटीज वाढवण्यास सुरुवात केली. त्यातला पहिला पार्ट म्हणजे त्यांनी विद्यार्थ्यांना आउट ऑफ स्कूल म्हणजे शाळेच्या बाहेर ट्रिप म्हणून त्यांनी विद्यार्थ्यांना नेलं. हा प्रसंग त्या विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये पहिल्यांदाच आलेला होता. टू इन्क्रीज द क्लास कल्चरल एक्सपोजर्स, ही टेक्स देम ऑन फील्ड ट्रिप अँड एक्सक्रुजन्स टू म्युझियम म्हणजे इथे प्राणी वगैरे ठेवला, प्राणी संग्रहालय ज्याला आपण म्हणतो, अँड थिएटर्स. टू एव्हरीवन सरप्राईज, प्रत्येकाला आश्चर्य वाटलं. मेनी ऑफ द स्टुडंट हॅव नेव्हर बीन, बऱ्याच विद्यार्थ्यांनी अशा प्रकारचे जे कार्यक्रम आहे, ह्या जागा आहे, ह्या पाहिलेल्या नव्हत्या, त्यामुळे त्यांना आश्चर्य वाटलं विद्यार्थ्यांना. अ व्हाईल फेमेल टीचर गिलियन ब्लेनचार्ट्स अकंपनाइज द क्लास ऑन दिस एक्सक्यूज. म्हणजे त्या सहलीमध्ये त्या शाळेची जी एक टीचर होती गिलियन ब्लेनचार्ट्स, शी वॉज व्हाईट, हर कलर वॉज व्हाईट
आणि मुलीही त्या वर्गात असल्यामुळे त्या ट्रिपमध्ये ही सुद्धा टीचर, लेडी टीचर लेखका सोबत त्या ट्रिपमध्ये गेलेली होती. अ व्हाईट फेमेल टीचर Gillian Blanchard accompanies the class on these excursions. This marked the beginnings of a friendship between Blanchard and Braithwaite. आणि त्यामुळं दोघंही एक दुसऱ्याच्या सहवासात आल्यामुळं दोघांमध्ये मैत्री झाली, फ्रेंडशिप झाली. आता ही फ्रेंडशिप का महत्वाची होती याचं कारण तुम्हाला सांगता येईल की ब्रेथवेट्स वॉज ब्लॅक and Blanchard's was white. That was the characteristic feature between them. दोघांमधलं वैशिष्ट्य जर काय होतं तर ब्रेथवेट्स हे ब्लॅक होते आणि ब्लँचार्ड्स हे व्हाईट होते. ही स्त्री व्हाईट होती. Similarly, Braithwaite's relationship with his student is tested many a time. Although his student frequently disappointed and hurt him. बरेचदा त्या विद्यार्थ्यांनी लेखकाला त्रास दिला, नाराज केलं, हर्ट केलं. He learned to forgive them. Forgive म्हणजे माफ करणे. The student constantly surprised him with their maturity, empathy and knowledge. पण लेखकांनी विद्यार्थ्यांनी जरी त्या शिक्षकांना त्रास दिला, ब्रेथवेट्सला त्रास दिला, तरी ब्रेथवेट्सनी त्या मुलांना शिव्या दिल्या नाही, तर त्यांनी त्या मुलांना माफ केलं. आणि माफ केल्यामुळं विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक अशी सरप्राईज निर्माण झाली की यांनी असं का केलं. तर त्याला आश्चर्य वाटलं की शिक्षकामध्ये झालेल्या बदलामुळे हिज मॅच्युरिटी, एम्पॅथी अँड नॉलेज. Another facet of the story which greatly affects its narrative lies in the heavy history of colonialism. आता या स्टोरीचा दुसरा पैलू, अदर साइड, another facet of the story म्हणजे अदर साइड ऑफ द स्टोरी which greatly affect its narrative lies in the heavy history of colonialism. वसाहतवाद सुद्धा त्यावेळेस खूप भेडसावलेला होता. Its dark consequences, mental and physical trauma that increased Braithwaite's hatred and wrath for British. ह्या कोलोनियलिझममुळे, वसाहतवादामुळे, काळा आणि गोरा या भेदभावामुळे लेखकांच्या मनामध्ये या ब्रिटिश लोकांबद्दल एक नफरत आणि राग निर्माण झालेला होता. He constantly felt the prejudicial effect of colonialism while living in England after Second World War, and these negative experiences frequently shaped his thought and actions. लेखकाला आलेले जे निगेटिव्ह एक्सपिरियन्स आहे दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये, त्यामुळे लेखकांच्या कृतीमध्ये आणि त्याच्या विचारामध्ये आपल्याला हे निगेटिव्ह थॉट्स, निगेटिव्हिटी दिसून येतात. लेखकाला आलेले निगेटिव्ह एक्सपिरियन्स, त्यामुळे लेखकाच्या मनामध्ये सुद्धा त्याच पद्धतीचे विचार निर्माण झाले, तेच त्यांच्या कृतीमध्ये सुद्धा दिसायला लागले. ब्रेथवेट्स इज सरप्राइज अँड शॉक बाय द कंडिशन इन विच दिस स्टुडंट लिव्ह. ज्या स्थितीमध्ये ते मुलं राहत होते, ते स्थिती पाहून लेखकाला शॉक बसला, धक्का बसला आणि त्याला लेखकाला सरप्राईजही वाटलं, आश्चर्यही वाटलं की ज्या परिस्थितीमध्ये ते मुलं राहत होते. अँड ऑल्सो द फिजिकल ट्रॉमा ऑफ द वॉर दॅट कॅन बी सीन थ्रू आउट हिज टीचिंग एन्व्हायरमेंट. आणि त्या युद्धामध्ये झालेले जे दुखापत, शारीरिक ट्रॉमा ऑफ द वॉर दॅट कॅन बी सीन थ्रू आउट हिज टीचिंग. तर त्या युद्धामध्ये झालेले जे युद्धाचे जे परिणाम आहे ते सर्व लेखकाच्या टीचिंगमध्ये दिसून येत होते, दिसत होते. एन्व्हायरमेंट्स.
So in this way we completed the first part of the novel, that is introduction of the writer, narrators, Braithwaite's, then introduction of the novels, and the summary of the novels. So now the time is over. We will stop here. And next part of the novel we will see in our next period. Thank you.